हॅलो फ्रेंड्स, द युनिकॉर्न या आपल्या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, द कंप्लीट कोर्स ऑफ पायथन 3 फॉर बिगिनर्समध्ये आज आपण बघणार आहोत ब्रेक आणि कंटिन्यू. ओके, तर हे काही जे कीवर्ड्स आहेत ब्रेक आणि कंटिन्यू पायथनमध्ये आपण कुठे यूज करू शकतो आणि कसा यूज करू शकतो हे आपण बघूयात. ठीक आहे, तर आपण VS कोड ओपन करूयात आणि आपण डायरेक्ट प्रोग्राम करूयात आणि प्रोग्राम थ्रू मी तुम्हाला समजून सांगतो की ब्रेक आणि कंटिन्यू आपण पायथनमध्ये कसा यूज करू शकतो. ठीक आहे, तर आता आपण एक फाईल घेऊयात, ब्रेक कंटिन्यू.py. ओके, सॉरी .py. ओके, ठीक आहे. आता आपण फाईल घेतलेली आहे मित्रांनो आणि आज आपण बघणार आहोत की ब्रेक आणि कंटिन्यू यांचा यूज काय आहे. ओके, तर मित्रांनो पायथनमध्ये ब्रेक आणि कंटिन्यू यांचा मेनली यूज आपण लूप्समध्ये करतो. ओके, लूप्समध्ये जसे की आता पायथनमध्ये फॉर लूप आहे, ओके, आणि व्हाईल लूप आहे. ओके, तर मित्रांनो ह्या दोन लूप्समध्ये आपण ह्या दोन लूप्समध्ये आपण ब्रेक आणि कंटिन्यू यांचा यूज करू शकतो. ओके, आता काय यूज करायचा आहे आणि कसा यूज करायचा आहे आता आपण त्याचा प्रत्येकी सेपरेटली एक एक एक्झाम्पल घेऊयात आणि बघूयात. ठीक आहे, आता सध्याला तुम्हाला हे क्लिअर झालं असेल की ब्रेक आणि कंटिन्यू हे आपण पायथनमध्ये लूप्समध्ये यूज करतो, जसे की फॉर लूपमध्ये आणि व्हाईल लूपमध्ये. ओके, ठीक आहे, तर आता आपण स्टार्टिंगला ब्रेकचं एक्झाम्पल घेऊयात. ओके, तर ब्रेक कसा यूज करायचा, कुठे यूज करायचा हे बघूयात. ओके, ठीक आहे. तर मित्रांनो आता मी काय करतो, डायरेक्टली एक पूर्ण कोड लिहितो. ओके, एक्झाम्पल फॉर ब्रेक. ओके, ठीक आहे. आता मी पूर्ण कोड लिहितो आणि त्यानंतर तुम्हाला लाईन बाय लाईन कोड समजून सांगतो. ओके, जेणेकरून तुम्हाला ब्रेकचा पूर्ण कन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल. ओके, तर आता आपल्याला फॉर लूप लिहायचं आहे, तर आपल्याला एक लिस्ट पण पाहिजे एक्झाम्पलसाठी, बरोबर आहे. तर आपण एक लिस्ट घेऊयात आणि त्या लिस्टमध्ये आपण काही व्हॅल्यूज पण ॲड करूयात. ओके, जसं की द युनिकॉर्न, अजून एक व्हॅल्यू घेऊयात प्रोग्रामिंग. ओके, प्रोग्रामिंग, त्यानंतर अजून एक व्हॅल्यूज घेऊयात ते म्हणजे चॅनल. ठीक आहे, तर मित्रांनो आता सध्याला आपल्या लिस्टमध्ये या लिस्टमध्ये 4 व्हॅल्यूज आहेत. ओके, ठीक आहे. आता आपण फॉर लूपचा यूज करूयात. फॉरमध्ये आयटम व्हॅल्यूज इन व्हॅर लिस्ट आणि हे काय जे व्हॅल्यूज आहेत त्या लिस्टमध्ये त्यांना आपण आता प्रिंट करूयात. ठीक आहे, हे प्रिंट झाले आणि जेव्हा फॉर लूपच्या बाहेर येईल प्रोग्रामचा वर्कफ्लो तेव्हा आपण प्रिंट करूयात की आय एम आउट ऑफ फॉर लूप. ठीक आहे, ओके, आपला प्रोग्राम झाला. आता आपण याला एक्झिक्यूट करूयात. तर हे बघा मित्रांनो, आपला जो काय प्रोग्रामचा आउटपुट आहे ते बघा, जेवढ्या काय व्हॅल्यूज होत्या आपल्या लिस्टमध्ये, जसं की द युनिकॉर्न प्रोग्रामिंग चॅनल हे ते बघा, द युनिकॉर्न प्रोग्रामिंग चॅनल हे त्यानं प्रिंट केलेलं आहे. म्हणजे फॉर लूप पूर्णपणे गोल गोल फिरला आहे जोपर्यंत लिस्टमध्ये व्हॅल्यूज आहेत. त्यानंतर तो ब्रेक झाला आहे म्हणजे बाहेर पडला आहे आणि मग आय एम आउट ऑफ फॉर लूप हे वाला जे काय लास्ट स्टेटमेंट आहे ते त्यानं प्रिंट केलं आहे. ओके, ठीक आहे. आता आपण काय करूयात की ब्रेक याचा यूज काय आहे हे बघूयात. आता ब्रेक म्हणजे काय मित्रांनो, त्याच्या नावामध्येच आहे ब्रेक. ब्रेक म्हणजे काय, फॉर लूपला ब्रेक करणे. ओके, आपल्याला जेव्हा फॉर लूपला ब्रेक करायचा आहे तेव्हा आपण ब्रेकचा यूज करतो. पण ब्रेक कसा करायचा आणि कधी करायचा आहे. ओके, तर मित्रांनो हा फॉर लूप कसा वर्क करतोय, जोपर्यंत ह्या लिस्टमध्ये व्हॅल्यूज आहेत तोपर्यंत हा फॉर लूप गोल गोल फिरत राहतोय, बरोबर. आता यामध्ये 4 व्हॅल्यूज आहेत, तर हा 4 वेळा गोल फिरणार आणि 4 व्हॅल्यूज प्रिंट करणार. पण समजा आता आपल्याला असं करायचं आहे की ज्या आपली जे काही लिस्ट आहे त्यामध्ये जर प्रोग्रामिंग ही व्हॅल्यू आपल्याला भेटली तर आपल्याला त्या तिथे फॉर लूप ब्रेक करायचं आहे. ब्रेक करायचं आहे म्हणजे काय, तर जेव्हा आपल्याला प्रोग्रामिंग ही व्हॅल्यू भेटेल तेव्हा आपल्याला प्रोग्रामिंग आणि त्याच्या पुढे जेवढा काय डेटा आहे, जेवढ्या काय व्हॅल्यूज आहेत त्या प्रिंट नाही करायच्या, डायरेक्टली तिथून बाहेर पडायचं आहे आणि फॉर लूपच्या बाहेर जे काही स्टेटमेंट आहेत ते आपल्याला एक्झिक्यूट करायचे आहेत. ओके, समजलं. तर आपण काय करूयात, आपण इथे कंडिशन टाकूयात, इफ आयटम व्हॅल्यूज इज इक्वल टू प्रोग्रामिंग
आणि मग काय करूयात, आपलं जे काही कीवर्ड आहे ब्रेक ते यूज करूयात. ओके, तर मित्रांनो ह्या 2 लाईनींचा तुम्हाला मी कन्सेप्ट सांगतो. इथे काय होईल, इथे जेव्हा फॉर लूप गोल गोल फिरत राहील आणि जेव्हा फॉर लूप प्रोग्रामिंग ह्या व्हॅल्यूजवळ येईल तेव्हा मग हे ते कंडिशन चेक होईल की बाबा व्हॅल्यू काय आहे, प्रोग्रामिंग आहे. ओके, तर प्रोग्रामिंग इज इक्वल टू प्रोग्रामिंग असेल तेव्हा इफ कंडिशनच्या आतमध्ये जे काय इफचा ब्लॉक आहे तिथे काय आहे, ब्रेक आहे. तर डायरेक्टली हा फॉर लूप ब्रेक होईल. ओके, तर आपण आत्ता याचं एक्झाम्पल आहे तो एक्झिक्यूट करूयात. तर हे बघा मित्रांनो, आउटपुट द युनिकॉर्न आणि त्यानंतर डायरेक्ट आपण आउटपुट बघतोय की आय एम आउट ऑफ फॉर लूप. ओके, द युनिकॉर्न आणि हे ते नंतर तो पुढे गेलाच नाही, डायरेक्टली तो बाहेर पडला फॉर लूपच्या. आणि मग काय फॉर लूपच्या बाहेर जे काय स्टेटमेंट आहे आय एम आउट ऑफ फॉर लूप ते त्यांनी एक्झिक्यूट केलेलं आहे. ओके, तर मित्रांनो याचा कन्सेप्ट असा आहे की फॉर लूपमध्ये त्याला डायरेक्टली हे व्हॅल्यू भेटली तर ती व्हॅल्यू पण प्रिंट नाही करायची. जशी की त्याला ती व्हॅल्यू भेटली की सडनली त्याला फॉर लूप ब्रेक करायचा आहे. ओके मित्रांनो, समजलं तुम्हाला की ब्रेकचा कन्सेप्ट काय आहे. आपल्याला फॉर लूप किंवा व्हाईल लूप याला एखाद्या पर्टिक्युलर कंडिशनवरती, आता ही कंडिशन आहे आपली बरोबर, की प्रोग्रामिंग व्हॅल्यू भेटली का ब्रेक करायचं आपल्याला. ओके, तर फॉर लूप किंवा व्हाईल लूप आपल्याला एखाद्या स्पेसिफिक कंडिशनवरती ब्रेक करायचं असेल तर आपण ब्रेक हे काय जे कीवर्ड आहे त्याचा यूज करतो. ओके, आय होप की तुम्हाला ब्रेकचा जो काही कन्सेप्ट आहे तो समजला असेल. ठीक आहे, तर आता आपण काय करूयात, कंटिन्यू. ओके, कंटिन्यूचा जे काही एक्झाम्पल आहे ते बघूयात. आता मी ब्रेकला रिप्लेस करतो कंटिन्यूमध्ये. ओके, तर मित्रांनो आता याचं आपण आउटपुट बघूयात. ओके, आता हे जे ब्रेक होतं तर तुम्ही आउटपुट बघताय की द युनिकॉर्न आणि त्यानंतर आय एम आउट ऑफ फॉर लूप आहे. ओके, आता आपण इथे कंटिन्यू लिहिलेलं आहे आणि आता मी प्रोग्रामला एक्झिक्यूट करतो. तर हे बघा मित्रांनो, आउटपुट चेंज झालेलं आहे. ओके, द युनिकॉर्न आणि प्रोग्रामिंग नाही आहे ह्यामध्ये पण चॅनल आहे. ओके, म्हणजे मित्रांनो कंटिन्यू फॉर लूपला ब्रेक करत नाही आहे, एक्झिट होत नाही आहे. तर मित्रांनो कंटिन्यूचा काय यूज आहे, समजा आपल्याला एखादी व्हॅल्यू स्किप करायची. ओके, तेव्हा आपण कंटिन्यूचा यूज करतो. मित्रांनो ह्यामध्ये आपण आता काय केलेलं आहे कंडिशन, की प्रोग्रामिंग ही व्हॅल्यू भेटली तर त्याला स्किप कर. ओके, फॉर लूप एक्झिट करू नको, फक्त त्या व्हॅल्यूला स्किप कर आणि मग पुढे जे काय डेटा आहे तो तू ॲज इट इज प्रिंट करू शकतो, असं आपण त्या प्रोग्रामला सांगितलेलं आहे. ओके, आणि तसंच सेम प्रोग्राम एक्झिक्यूट झालेला आहे. ओके, त्यानं दला घेतला, द चेक केला, नंतर युनिकॉर्न चेक केला. जेव्हा त्याला प्रोग्रामिंग चेक करताना समजलं की प्रोग्रामिंग ही व्हॅल्यू आहे तर त्यानं काय केलं, त्याला कंटिन्यू केलं. कंटिन्यू केलं म्हणजे काय केलं, फक्त स्किप केलं त्या प्रोग्रामला. ओके, जसं की युनिकॉर्न नंतर प्रोग्रामिंग पाहिजे होता पण त्या प्रोग्रामिंगला त्याने स्किप केला आणि मग चॅनलला प्रिंट केलेला आहे. ओके मित्रांनो, हे आय होप की तुम्हाला कंटिन्यूचा पण कन्सेप्ट समजला असेल की आपल्याला व्हाईल लूपमध्ये किंवा फॉर लूपमध्ये एखादी पर्टिक्युलर कंडिशनवरती त्यामध्ये जेवढा काय डेटा आहे त्यामधला स्पेसिफिक डेटा आपल्याला स्किप करायचा असेल तर आपण कंटिन्यू यूज करू शकतो. ओके मित्रांनो, तर आय होप की तुम्हाला ब्रेक आणि कंटिन्यू ह्या दोघांचा कन्सेप्ट समजला असेल. ओके, तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. ओके, तुमच्या कमेंट्स पण करा आपल्या व्हिडिओवरती आणि तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर पण करा. ओके, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.